नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये। तर मित्रांनो, आता कंटेंट बघून तुम्हाला समजलं असेल आज आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे ती। तर ह्याआधीसुद्धा आपल्या आजोल्याबद्दलचे दोन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता। तर आज आपण नवीन आजोला बेड तयार करत आहोत। तर मित्रांनो, हा आजोला बेडची साईज आहे 3.5 बाय 9.5, कारण आपण हा आजोला आहे तो आमच्या घराच्या गॅलरीमध्ये वरती बनवतो आहे, कारण खाली कोंबड्यांचा खूप त्रास होतो आणि त्या आजोल्यामध्ये कोंबड्या सारख्या जातात आणि ते कापडसुद्धा लास्ट टाईम कोंबड्यांनी फाडलं होतं। त्यामुळे मित्रांनो, आज आपण वरती गॅलरीत आजोला बेड तयार करतो आहे। मोठा नाही, छोटाच आहे। तर ते कसं तयार केलं तुम्हाला दाखवतो मी। तर हे बघा, ही आमच्या घराची वरची गॅलरी आहे। तर ह्या साईडून भिंत आहे, हे बघा, ह्या साईडून भिंत आहे आणि ह्या साईडून गॅलरीची भिंत आहे छोटीशी। तर आपण ह्या लेवलच्या साईजचाच आपण आजोला बेड तयार केला आहे। तर खाली लादी असल्यामुळे खाली पूर्ण प्लेन आहे आणि ह्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, त्याच्यामध्ये बघा हा ऑरेंज कापड दिसतो आहे तो खाली आपण टाकला आहे तळाला। त्याच्यावरती हा आपण वरती निळा कापड आहे तो आपण मार्केटमधून घेऊन आलो आहोत आणि साईडून ते खाली लेवल करून आपण बघा ह्या भिंती साईडला लेवल केलं आहे आणि ह्या साईडून आपण त्याच्यावरती कवलं ठेवलेले आहेत आणि ह्याच्या आतमध्ये मग आपण आता माती आणि शेण थोडं गोमूत्र टाकणार आहोत, बघताय। आणि हे आजूला बेड आपण उद्या पूर्ण करणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये पाणी सोडायचं बाकी आहे अजून। तर पाणी सोडून झाल्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो कसं बेड तयार झालं आहे। आणि आजूलाचा कल्चर आपल्याकडं होता, आपण ठेवला होता, ते तुम्हाला दाख हा आपण मागच्या व्हिडिओमध्ये आजूला बेड आपण काढला होता तेव्हा कल्चर थोडा ठेवला होता आपण काढून। तर हे बघा, हा कल्चर आहे आजूलाचा। हा आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत। तर आता आपण मित्रांनो बघा, मातीचा थर टाकतोय वरती, जास्त पण जाड टाकत नाही, थोडा पातळ टाकायचा मातीचा थर। माती आपण पूर्ण चाळून घेतलेली आहे, म्हणजे आतमध्ये जर खडे असतील तर मग आपला आजूबाजूचा बेड असतो किंवा कापडचा कापड असतो ते फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे खडे असेल ते आपण काढून घेतले आणि फक्त माती टाकले। जास्त पण जाड नाही टाकायची आणि जास्त पातळ पण नाही आहे, मी बघताय। तर मी तर आजूबाजूचा बेड करण्याचे फायदे तुम्हाला ह्या आधी आपल्या पहिल्या व्हिडिओवर सांगितलेले आहेत, कारण कोंबड्यांचा खाद्याचा खर्चसुद्धा कमी होतो आणि आजोलामध्ये खूप चांगल्या प्रमाणात प्रोटीन वगैरे या चांगल्या प्रमाणात असतात, त्यामुळे कोंबड्या आवडीने आजोला खातात। तर त्याला पूर्ण झालं तुम्हाला दाखवतो मित्र। तर हे बघा, आता आपली माती टाकून झालेली आहे, थोडीशी माती कमी वाटते ती आता आपण टाकणार आहोत पूर्ण। आणि इकडे बघा, इकडला मित्रून हा आमचा मेन रोड गेला आहे खाली, या साईडला तुम्ही बघताय रोडच्या बाजूलाच आपला फार्म आहे। तर माती टाकून झाली आहे, त्याच्यामध्ये पाणी सोडून झाल्याच्यानंतर आपण आजूलाचा बी म्हणजे तुम्ही कल्चर बोलू शकता त्याला, ते सोडणार आहोत आणि मग आपण बघूया काय रिझल्ट होतो ते। हे बघा, आता आपण ह्या आपल्या आजूला बेडमध्ये पाणी सोडलेलं आहे, आता अर्धा आपण भरणार आहोत आणि मग ह्यामध्ये शेण आणि थोडंसं खत मिक्स करणार आहोत। आणि हे वरती तुम्हाला कचरा दिसतं, ह्या गवत्याचा कचरा आहे तो आपण पूर्ण गाळून काढून टाकणार आहोत। तर आत्ता आपण ह्याच्यामध्ये पाणी भरत आहोत, बघताय मित्रांनो। कुक्कुटपालनामध्ये आजूलाचे खूप मोठे महत्त्व आहे, त्यामुळे आपण छोटा जरी बेड आपल्या फार्मवर असलाच पाहिजे। आता माझ्या इथे जागा कमी असल्यामुळे मित्रांनो मी छोटा बेड बनवला आहे, कारण खाली बनवू शकत नाही फ्री रेंजमध्ये, कारण कोंबड्या मित्रांना खूप त्रास देतात आणि माझ्याकडे जागासुद्धा फ्री रेंजमध्ये कमी असल्यामुळे मी घराच्या गॅलरीमध्ये बनवतो आहे। तर बघूया आता काय रिस्पॉन्स येतो आहे ते। आपल्याकडे थोडा कल्चर आहे हा, इकडे आपण मित्रांनो थोडा शेण आणलेला आहे, तो शेण थोडा पाणी भरल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत।
चला मी तुला थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो। तर आता ह्या आजूबाजूच्या आतमध्ये तुम्ही जो कचरा बघताय तो आपण ह्या चालणीच्या साह्याने काढणार आहोत। तर आता पाणी मित्रांनो थोडंसं भरायचं आणि आता बंद करायचं आहे। बघता आता किती पाणी भरलं बघा इकडे लेवल, कारण आपण ही भिंत आहे छोटीशी ह्या लेवलचं बनवायचं आहे। आता थोड्या वेळ पाणी बंद करूया आणि मग पूर्ण झालं तुम्हाला दाखवतो। तर आता आपण ह्यामध्ये थोडंसं शेण टाकलेलं आहे, जास्त पण शेण टाकायचं नाही मित्रांनो, थोडंसं टाकायचं आहे। कोपऱ्या कोपऱ्याने तुम्ही टाकू शकता। तर आपण त्या साईडून तिकडून टाकलेलं आहे, थोडं कोपऱ्यातून थोडं मजी टाकलेलं आहे, ह्या साईडला थोडं टाकूया। बघा थोडं पाण्याचा कलर थोडंसं चेंज झालं की बस करायचं, जास्त नाही टाकायचं। ह्यामध्ये नंतर आपल्याकडे लास्ट टाइम मित्रांनो आपण एक खत आणलं होतं, बघा हे राहिलं होतं, ते थोडं टाकणार आहोत। हे सुद्धा खूप कमी प्रमाणात टाकायचं आहे। त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कल्चर सोडूया। तर आता आपण मित्रांनो हा आजूबाजूचा बी आहे तो आपण ह्याच्यामध्ये सोडतो आहे। तर हे बघा इकडे आता आपण सोडलेलं आहे बी। आता ह्याचा रिझल्ट काय येतं ते बघूया आपण, 7-8 दिवसात आपल्याला माहिती पडेल किती वाढतं आहे ते। 15 ते 20 दिवसापर्यंतमध्ये पूर्ण फुल होऊन जाणार, मग आपण ते इथलं थोडं थोडं कोंबड्यांना देणार फीडमध्ये मिक्स करून। तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करून जरूर सांगा, आणि जर कोणाला आजूबाजूचा बी हवा असेल तर ते आपल्या मंडणगड तालुक्याजवळ असेल तर आपण त्यांना नक्की देऊ। तर चला मित्रांनो धन्यवाद।